इस्कोलामध्ये मतीच्या सत्यवैर एक स्पर्धा प्रगट केलो. सांद्रोच्या हायस्कुलाच्यांनी सविता मुल्याक तांच्या नावानं पात्र घेवनच्या विंचलो. सविता आपल्या पुरते गामान देऊन ताची तयारी लागले. दुरादृष्टानं ते पडले आणि आपलो पाय मोन कान गेलो आणि ते मंदिराक शेवटाले. ती दुखाची खबर ऐकून इस्कोलाच्या अधिकाऱ्यांनी दुसऱ्या एका चिडवाक तांतो भाग घेवनच्या विंचरले. यामिनी सविताचे इश्टीन औचित्य घरा भेटायक गेल्या वेळा सविता पहिल्यांच्या बरींच स्पर्धाक अभ्यास करचे पळयले. ताचे वरवी ते कसे साध्य जातागी म्हणून विचारल्याक ते म्हणाले, म्हजो पाय मात्र मोडला, मत आणि इच्छा सकत नाही म्हणून इस्कोलाक याविषयी तिळसिले. सविता स्पर्धाच्या जाग्यार एका रिक्षार पावयले. स्टेज वयर ताका चढूंक जायनातल्यान ताच्या भाषान ताणे आसल्या कड्यान तावण दिवंक ओप्पिगे म्हणली. ताणे तसेच केले. फलितांश घोषित झाले. ताचे नाव पहिल्यांच्या 3 नावांमध्ये नातले. सविता आणि हेरांक आश्चर्य झाले, पण नीतिदारांनी ताका आणि हजर असल्यांक विस्मित केले. ते म्हणाले, दैहिक स्थिती पळयतना सविता उरल्या संघाच्या घडूंक जायना. ते सर्वांक उरल्याचा हर एका स्पर्धिका वयर ताका एक विशेष इनाम फावो जाता. कित्याक ताणे स्पर्ध्याक पुर्तीनी दिल्या. ताच्या उतरांनी जापीनी मात्रांनी ताणे भाग घेतल्या त्या करण्यातच आटापून आसा. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.